Hello friends, in this video we are going to learn Marathi explanation of poem Why. Before we start this video, I request you to subscribe our channel to get latest uploads. First few lines of the poem. I know a curious little boy who is always asking why. Why this, why that, why then, why now, why not, why by and by. कवी या ओळींमधून म्हणतो, मी नेहमी हे का घडते, ते का घडते, तेव्हा का घडते, आता का घडते, एखादी गोष्ट त्याच्याकडून का घडते, असे प्रश्न विचारणाऱ्या एका जिज्ञासू मुलाला ओळखतो. जर तुम्ही या ओळीतल्या व्हाय धिस, व्हाय दॅट, व्हाय देन, व्हाय नाऊ, व्हाय नॉट, व्हाय बाय अँड बाय या ओळीचं निरीक्षण केल्यास तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की या ओळींमध्ये व्हाय या शब्दाची पुन्हा पुन्हा पुनरावृत्ती झालेली आहे. त्यामुळे ही ओळ रिपिटिशन या शब्द अलंकाराचे उदाहरण आहे. He wants to know why wood should swim, why lead and marbles sink, why stars should shine and winds should blow, and why we eat and drink. कवी म्हणतो, त्या मुलाला लाकूड पाण्यावर का तरंगते, शिसे आणि गोट्या पाण्यात का बुडतात, तारे का चमकतात, वारे का वाहतात आणि आपण खातो आणि पितो का बरं हे माहीत करून घ्यायचे आहे. Next lines. He wants to know what makes the clouds and why they cross the sky, why sinks the sun behind the hills and why the flowers die. या ओळींमध्ये कवी म्हणतो, त्या मुलाला ढगांची निर्मिती कशी होते आणि ते ढग आकाश का ओलांडतात, सूर्य टेकड्यांमागे का बुडतो आणि फुले का कोमेजतात हे माहिती करून घ्यायचे आहे. आता आपण शिकलेल्या व्हाय सिंग्स द सन बिहाइंड द हिल्स ही ओळ इन्व्हर्जन या शब्द अलंकाराची निर्मिती आहे. कारण या वाक्यातल्या शब्दांचा क्रम हा बदलून दिलेला आहे. शब्दांचा योग्य क्रम हा व्हाय द सन सिंग्स बिहाइंड द हिल्स असा असला पाहिजे होता. नेक्स्ट लाईन्स. He wants to know why wind should come from out the bellows notes, why pop guns should go pop and why the ocean ebbs and flows. या ओळींमधून कवी म्हणतो, त्या मुलाला फूकनळीतून हवा बाहेर का येते, खेळण्याच्या बंदुकीतून आवाज का येतो आणि समुद्राला ओहोटी का येते आणि समुद्र का वाहतो हे माहिती करून घ्यायचे आहे. नेक्स्ट लाईन्स. ही वॉन्ट्स टू नो व्हाय फिश हॅव गिल्स अँड व्हाय बॉईज कॅन नॉट फ्लाय, व्हाय स्टीम कम्स फ्रॉम द केटल्स स्पाउट अँड द रेन फॉल्स फ्रॉम द स्काय. या ओळींमध्ये कवी म्हणतो, माशांना कल्ले का असतात, मुले का उडू शकत नाहीत, किटलीच्या नळीतून वाफ का येते आणि आकाशातून पाऊस का पडतो हे त्या मुलाला माहिती करून घ्यायचे आहे. He wants to know why coal should burn and not a bit of stone, how seeds get in the apple core and marrow in the bone. कवी म्हणतो, त्या मुलाला कोळसा का जळतो, दगडाचा तुकडा का जळत नाही, सफरचंदाच्या गाभ्यामध्ये बिया आणि हाडांमध्ये चरबी कशी जाते हे माहिती करून घ्यायचे आहे. नेक्स्ट लाईन. ही वॉन्ट्स टू नो व्हाय आईस शुड मेल्ट, व्हाय स्पायडर्स ईट द फ्लाईज, व्हाय बीज शुड स्टिंग अँड व्हाय द ईस्ट शुड मेक द डफ टू राईज. कवी म्हणतो, त्या मुलाला बर्फ का वितळतो, कोळी माशा का खातात, मधमाशा दंश का करतात आणि ईस्ट नावाच्या बुरशी वर जाण्यासाठी पीठ का बनवतात हे माहिती करून घ्यायचे आहे. लास्ट लाईन्स ऑफ द पोएम.
Some of his whys are not too hard to answer if you will try, but other no one ever yet has found the reason why. त्या मुलाचे काही का असे प्रश्न तुम्ही प्रयत्न केलात तर उत्तर देण्यासाठी अवघड नाहीत, परंतु अद्यापही कोणाला त्या मुलाच्या का अशा प्रश्नांचे कारण मिळालेले नाही. या कवितेतल्या प्रत्येक स्टांजाची सुरुवात ही वॉन्ट्स टू नो व्हाय अशा शब्दांनी झालेली आहे. त्यामुळे ही शब्दरचना रिपिटिशन या शब्दालंकाराचे उदाहरण आहे.